तर हॅलो नमस्कार मित्रमैत्रीण. आजच्या टीमला बघा मस्त काळ्या वाटाण्याची मस्त रस्सा भाजी म्हणजे थपथपीत अशी रस्सा भाजी केलेली आहे बटाटा टाकून. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता, जेवणासाठी भाजी भाकरी बरोबर एक नंबर लागते, भाताबरोबर छान लागते. आता पावसाळा सुरू झालेला आहे, मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, आता टिफिनला द्यायचं टेन्शन असेल तर नक्कीच अशा भाज्या आणून ठेवायच्या. वाटाणे वगैरे आणायचे, भरायचं कडधान्य आणि अशा रस्सा भाज्या करून द्यायच्या. सकाळी रायगडवर रात्री भिजून ठेवायच्या आणि छानपैकी कुकरला किंवा मस्त अशी साधी सिंपलची भाजी करायची. भाताबरोबर चपातीबरोबर एक नंबर लागते. आता नाश्त्यासाठी बघा भाकरी बरोबर देऊ शकता, चपाती पण देऊ शकता, जेवणासाठी करू शकता. आजचा टिफिनची आयडिया आवडल्यास लाईकच्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.